नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणातलो चॅनलवर. आज आमचा प्लॅन झालो आहे तो धबधब्यावर जाऊचा. आज चाललो नावनकोंड धबधब्यावर. चला बघूया नावनकोंड धबधबा. हे आमचे बाळा लोक वायरमॅन आमच्या गावचा सगळा सेक्टेक्शनचं काम करतात. ते 2000 रुपये झाले सगळा बॉडी बिडी सगळं. आणि ही आमची कोकणची लाल परी. दादा, श्रद्धा आणि वैभवी मागच्या गाडीवर, मी विजयताई आणि संदीप तिघांना ह्या गाडीवर. आणि खाली आहे आमचा मंदिरा विठ्ठोबाचा. सकाळीच पाऊस पडान गेलो हा. मस्त की हिरवळ झाली आहे. दोन्ही बाजूक बघा रस्त्याच्या नन्ना रस्तो आणि वरती आकाश आणि दोन्ही बाजूक हिरवळ. खूप भारी वाटतं. हीच मजा असता गावात येऊन राहायची. मस्तपैकी निसर्गात राहायचा आणि सगळीकडे शांतता असतली. गावात जी शांतता असताना ती तुमका खयच अशी शहरात वगैरे खयच भेटणार नाही. आता आम्ही चाललो ते धबधब्यावर तळवड्याच्या. जाणार होतो मंचाच्या, बट दादा म्हटलं जवळच जाऊया काहीतरी. दादा पण गेलो नाही म्हणून आता आम्ही तळवड्याच्या धबधब्यावर जातो. नावनकोंड धबधबा. खूप दिवसांनी व्हिडिओ येतली या, हो कधी येत ती. गावा किल्ल्यावर हेंका नाही बघितलं ना तर गाव वाटत नाही. बघा किती आहेत ती. रात्र पहिलेच नाही खूपच 30-40 तरी. खूप जणांच्या व्हिडिओमध्ये बघला असतालाच तुम्ही कोकरबावचा मंदिर. ह्या कोकरबावचं मंदिर आहे. सिद्धिविनायक गणेश. तिकडे पेऊन येऊया. अरे तिकडे नाहूया ना. ड्रायव्हर असतो चालवता. खूप दिवसांनी भेटतो. गावलो थोड्या दिवसांनी एडिटर यूट्यूब चॅनल मला चालवणारा, सांभाळून घ्यावा. एडिटिंग चालव हे हो करणारा. मला जरा वेळ नसता. गतिरोधक दिसत नाही उतारा का. आता केले किती वर्ष आलो होतो. एकदम खराब होतो गाणी गाडगुड तो वरतो करतो ना तो बघ. तो चांगलं गेले मी केलाय नी. हो तो पूर्ण प्लेला तेव्हा या टाकलेली होती सकाळी. खडबडी नंतर तर आपण टेनिस गेलो. नंबर आहे ना देतात ना सगळे. रस्तो झाला फक्त दैवामध्ये फक्त जरासं खराब आहे. तो पण होऊन जाईल पुढच्या महिन्यात. 1-2 वर्षात होऊन जाईल. बाकी चांगला रस्तो झाला. आणि ऐसून बाळूमामाकडे जायची एंट्री आहे. ती बाळूमामा देवालय दाभोळे कोंडामा. खाली नावनकोंड धबधब्यावर जातो. आणि आमच्या योगेश पडलेलो सायकल घेऊन. योगेश आता तुम्ही बघितला यूट्यूबमध्ये. आय थिंक चॅनलवर कधी बघलाच नसतात व्हिडिओ. इथून डायरेक्ट सायकल घेऊन खाली
फक्त हात फ्रॅक्चर झालो म्हणजे बघा काय नशीब होतं त्याचा. फक्त हात फ्रॅक्चर. आज म्हणजे रविवार वगैरे येईल असतं हे पूर्ण गाडी सगळे लागलेली दिसतले. तो खाली जाऊचा रस्ता आहे. आता गर्दी एवढी नसतली. ही उमळा फुटली आहे वरना. दुकानं नाही उघडली. कोसळला रे. उतरा दुकानं आम्ही लवकर कोसळला. ए आपण कोसळला या कोसळला. गाडी आहे तकडे लावू तरी. आणि तो थैसून आम्ही इलो त्या साईडने. चला आता जाऊयात धबधब्यावर. चला नावनकोंड धबधब्यावर. इथून खाली जाऊची वाटा. लिलमला काहीतरी बोलला जाता. लिलमने जर व्हिडिओ बघल्यानंतर खूप हसणार. या दगडात नाही येता बघा. अरे रविवारचे आलेच ना खूप गर्दी असते. आम्ही धबधबा इकडे दिसतंय तर व्ह्यू फोटो काढत घ्या. हा छोटा धबधबा आहे इकडे आणि काही मोठा धबधबा. इथून खाली पाणी जातं. ते काहीतरी करतात कसं कन्स्ट्रक्शन चालू आहे. काय माहिती काय आहे चालू आहे. आणि ह्यो हा तळवड्यातलो नावनकोंड धबधबो बघ कसो मस्त वाटतं. मधी पेवाक पण हा वरना धबधबो. मस्ती करून आली संदीप सय्यदचा. आणि आम्ही सगळे खाली इलियत आणि इलियत भजी आहेत भजी धबधब्यावर. आणि वडापाव वडापाव आता मजा करणार. वडणार आम्ही आता वर चांगला. या बघा खुश झाला वडणार म्हटल्या. आमचा खाऊन झालेला. आता माशांका खाऊ घालतो.
बाय बाय. चला बाय बाय. तुमका व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करू विसरा नको. चला परत भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओत मी कोकणातलो चॅनलवर. धन्यवाद.